नमस्कार. उजळणी विज्ञानाची या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रोफेसर दिनेश कायल तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण पिरियॉडिक टेबलमधील सर्वात पहिला एलिमेंट हायड्रोजन या एलिमेंटविषयी काही मजेशीर माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम तो गॅस कसा तयार करायचा याविषयी आपण माहिती घेऊ. ओके, यासाठी रिक्वायरमेंट काय काय आहे तर रिक्वायरमेंट आहे कुठला तरी एक मेटलचा सोर्स. ओके, सुरुवातीला जसा हायड्रोजन ह्युमन बिंग्सने तयार केला त्या मेथडनंच जाणार आहोत आपण. त्यांनी काय केलं, कुठल्याही मेटलवरती जर डायल्यूट ॲसिडची ॲक्शन केली तर तिथं हायड्रोजन गॅस तयार होतो. तर आपल्याला कुठला तरी एक सोर्स लागणार, तर इथे मी खिळे घेतलेले आहेत. सर्वात स्वस्त आणि चीप सोर्स आहे आपल्याला आणि हा मल्टिपल टाइम्स आपण यूज करू शकतो. सेकंड रिक्वायरमेंट काय, आपल्याला ॲसिडची रिक्वायरमेंट आहे पण डायल्यूट ॲसिड पाहिजे. तर मी इथं 10 ml कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिड घेतलेला आहे आणि त्याला डायल्यूट करण्यासाठी आपल्याकडे वॉटर पण अवेलेबल आहे. ओके, तर हायड्रोजन गॅस कसा तयार करायचा आणि कसा ट्रॅप करायचा तर काय करावं लागेल आपल्याला, तर सुरुवातीला मी हे जे खिळे आहेत ते मी ह्या बॉटलमध्ये भरून घेतो. जेवढे पॉसिबल आहेत तेवढे सर्व खिळे मी इथे भरून घेतोय. ओके, एवढे खेळ आपल्यासाठी सफिशियंट आहेत. आता यात काय करायचं, आपल्याला ॲसिडला डायल्यूट करायचं तर वॉटर ॲसिडमध्ये कधीच ॲड करायचं नाही. सल्फ्युरिक ॲसिड नेहमी वॉटरमध्ये ॲड केलं पाहिजे. तर मी पहिल्यांदा यात वॉटर भरून ठेवतो. की मी बऱ्यापैकी वॉटर भरलेलं आहे याच्यात. ठीक आहे, हे तुम्हाला आता क्लीन दिसत असेल तर रिॲक्शन चालू झाल्यानंतर याचा कलर चेंज होईल. इथं जो प्रोडक्ट तयार होणार आहे केमिकल रिॲक्शन काय आहे तर फेरस प्लस डायल्यूट सल्फ्युरिक ॲसिड ॲक्शन होऊन काय होणार, फेरस सल्फेट प्लस हायड्रोजन गॅस. आणि या फेरसमुळे सोल्युशनला ओके फेंट ग्रीन कलर डेव्हलप झाला पाहिजे. पण हे जे आयन्स आहेत, जे नेल्स आहेत ते काय प्युअर नाहीत आपल्याकडे, त्यामुळे ह्याचा कलर डार्कमध्ये कन्वर्ट होईल. पण ठीक आहे, हा एक आपला युजफुल बाय प्रोडक्ट आहे, तोही आपण काही वेस्ट घालवणार नाही. पण सध्या आपण फक्त हायड्रोजनवरती फोकस करणार आहोत. तर हे जे सोल्युशन आहे ते नंतर फिल्टर करून मी FeSO4 माझ्या यूजसाठी कलेक्ट करून ठेवणार आहे. ठीक आहे, तर एवढंच वॉटर सफिशियंट आहे. ओके, आपण कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिडला हँडल करत आहोत तर आपल्याकडे ग्लोव्ज असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सेफ्टी गॉगल असायला हवं. आणि सल्फ्युरिक ॲसिड जास्त अमाऊंटमध्ये यूज करू नका, कारण की रिॲक्शन एक्झोथर्मिक आहे, प्लास्टिक विरघळण्याची शक्यता आहे. त्यातल्या त्यात हे कॉन्सन्ट्रेटेड ॲसिड आपण यूज करतोय. आणि ही रिॲक्शन लहान मुलांनी रिपीट करू नका आणि जे कोणी रिपीट करणार असतील त्यांनी सेफ्टी प्रिकॉशन्स जरूर घ्या. ठीक आहे, तर मी याच्यात हे 10 ml सल्फ्युरिक ॲसिड ॲड करतो. इथं बबलिंग स्टार्ट होईल पण हायड्रोजनचे बबल खूपच स्मॉल असतात, ते विजिबल नाहीत, फक्त कलर चेंज झालेला तुम्हाला दिसून येईल. ठीक आहे, ओतण्यासाठी एकतर तुम्ही डायरेक्ट ओतू शकता किंवा मी हे फनेल वापरतो आणि त्यानं हे ॲसिड यात पोअर करतो. ठीक आहे, तर तुम्हाला कदाचित ते पडताना दिसतही असेल. लगेच बबलिंग चालू झालेलं आहे, केमिकल रिॲक्शन स्टार्ट झालेलं आहे. तर मी हे सर्व पुन्हा एकदा वॉश करून घेतो. ठीक आहे, थोडंसं वॉटर टाकलं, क्लीन करून घेतोय. ठीक आहे, इथं फ्रोथ पण थोडा जनरेट होतो. ठीक आहे, हे एक्झोथर्मिक रिॲक्शन आहे. नंतर जर खूपच गरम झालं तर आपण ह्याच बीकरमध्ये याला ठेवून देणार आहे. थोडंसं हीट पण जनरेट झालेलं आहे. इथे बबलिंग चालू झालेलं आहे, तुम्हाला जरा व्हाईटिशपणा आलेला दिसेल. पण आपल्याला हायड्रोजन गॅस ट्रॅप करायचा आहे. तर एक्झोथर्मिक रिॲक्शनमुळं किंवा त्याच्या बबलिंगमुळं तिथं थोड्याशा वॉटर वेपर्स पण जनरेट होतात. त्या वॉटर वेपर्स वरती येऊ नयेत म्हणून आपण काय करतो, त्या माउथला कॉटन थोडासा लावून ठेवतो. ठीक आहे, जेणेकरून वॉटर वरती येणार नाही पण गॅस वरती पास होईल. आणि गॅस होल्ड करण्यासाठी आपण काय करतोय तर बलूनचा यूज करतोय. तर मी ते एक बलून यूज करतो. ठीक आहे, चांगल्या पद्धतीने मी त्याला ते लावून ठेवतो. ठीक आहे, तर थोड्या वेळातच हायड्रोजन गॅस ह्याच्यात होल्ड व्हायला सुरुवात होईल. जर का सुरुवातीला हायड्रोजन गॅस ट्रॅप होताना दिसला नाही तर समजायचं आपलीच काहीतरी चूक झाली किंवा कुठेतरी काही लिकेज आहे आणि त्या लिकेजमुळे तिथं प्रॉब्लेम क्रिएट होईल. तर थोड्या वेळात ह्यात हायड्रोजन फिल होऊन हा फुगायला सुरुवात होईल. थोडा वेळ आपण त्याचं ऑब्झर्वेशन करूयात.
तर आता आपण पाहूयात हायड्रोजनविषयी काही मजेशीर माहिती. तर हायड्रोजन हा पिरियडिक टेबल मधला फर्स्ट इलेमेंट आहे. तसा तो 16व्या शतकातच ह्युमन बिंग्सला नोन होता. म्हणजे रॉबर्ट बॉईल ह्या सायंटिस्टनं हा गॅस तयार केलेला. त्याने हीच ऍक्शन केलेली की डायल्यूट ऍसिड मेटलवरती टाकल्यानंतर तिथं गॅस जनरेट झालेला, पण त्याला तो रिकग्नाइज करता आला नाही. 1671 नंतर डायरेक्ट 1766ला हेनरी कॅव्हेंडिश ह्या सायंटिस्टनं सर्वप्रथम ह्या गॅसला रिकग्नाइज पण केलं आणि त्याने जनरेट पण केला. ओके, जनरेट केल्यानंतर त्यानं ज्यावेळेला ह्या गॅसला बर्न केला त्यावेळेला हे कळलं की त्याला हा गॅस फायर कॅच करतो. म्हणजेच हायड्रोजन हा लाईट वेट असला तरी पण हायली कंबस्टिबल किंवा इन्फ्लामेबल गॅस आहे. ठीक आहे, इथं बलून थोडासा फुगल्यासारखा दिसत असेल. हा डायटॉमिक गॅस आहे, हलका आहे, कलरलेस आहे, ऑर्डरलेस आहे, टेस्टलेस आहे, नॉन टॉक्सिक आहे आणि हा नॉन मेटॅलिकच गॅस आहे कारण की हायड्रोजन नॉन मेटल आहे. त्यानंतर त्यानं ज्यावेळेला हा हायड्रोजनला पाहिलं त्यावेळेला तो लाईट वेट तर होताच आणि त्याला असं वाटलं की त्यानं जो फ्लॉजिस्टॉन, त्या काळात एक फ्लॉजिस्टॉन थेरी फेमस होती. फ्लॉजिस्टॉन थेरी काय सांगत होती, जर कुठलाही मटेरियल तुम्ही बर्न केलं किंवा त्याचं करोजन झालं तर काही पार्ट त्याचा फायर कॅच करून निघून जातो. तो फायर कॅच करणार जे मटेरियल त्याला ते फ्लॉजिस्टॉन म्हणायचे आणि जो शिल्लक राहिलेला पार्ट आहे त्याला काल्क्स म्हणायचे. तर ह्यानं ह्यात काहीच शिल्लक राहत नव्हतं बर्न केल्यानंतर. तर त्याला वाटलं की त्यानं प्युअरली फ्लॉजिस्टॉन डिस्कवर केला. त्यानं त्यावरून त्याला नाव दिलं फ्लॉजिस्टॉन एअर. ठीक आहे, नंतर 1783च्या आसपास 1781ला त्यानं ज्यावेळेला हे बर्न केलेल्या गॅसचं अनालिसिस केलं त्यावेळेला त्याला कळलं की ते वॉटर फॉर्म होते. त्यामुळे त्यानं ह्याला वॉटर फॉर्मिंग गॅस ही म्हणून टाकलं. पण ह्याचं पहिल्यांदा नाव दिलं 1783ला अँथोनी लेवायजे. त्याने हा गॅस तयार केला. त्यानं गॅस तयार करायची मेथड कोणती वापरली तर त्यानं दगडी कोळसा घेतला, त्याला गरम केला, एकदम व्हाईट हॉट होईपर्यंत गरम केला. त्यात एक आयर्नची ट्यूब ठेवली, म्हणजे ती पण आता रेड हॉट होते, एकदम रेड लाल कलरमध्ये आयर्न बर्न म्हणजे गरम होऊन चमकायला लागतं. आणि त्याच्या एका साईडला त्यानं बिकर ठेवून त्यातून वॉटरला हीट करून त्याच्या वेपर्स त्या आयर्नमधून पास केल्या. आणि ज्यावेळेला आयर्नमधून वेपर्स पास झाल्या त्यावेळेला आयर्न हाय टेम्परेचरला वेपर सोबत रिॲक्ट होतं आणि वेपर सोबत ज्यावेळेला रिॲक्ट झालं त्यावेळेला त्याचं आयर्न ऑक्साईड वगैरे तयार झालं आणि दुसऱ्या टर्मिनलला त्याला हायड्रोजन गॅस कलेक्ट करता आला. आणि त्या गॅसच्यात पण पुन्हा त्यानं अनालिसिस केलं आणि त्यानं सर्वप्रथम हायड्रोजन हे नाव दिलं. हायड्रो मीन्स वॉटर, जेनेसिस म्हणजे फॉर्मिंग, तसं हिद्राजेनेसिस असं ग्रीकमध्ये त्याचं वर्डिंग आहे. म्हणजे हा वॉटर फॉर्मिंग गॅस असल्यामुळे त्याला हायड्रोजन हे त्यानं नाव देऊन ठेवलं. त्याच वेळेला सेम 1783 साली एका सायंटिस्टनं हा गॅस बलूनमध्ये फिल करून पहिला हायड्रोजनेटेड बलून्स तयार केले. आणि त्यानंतर जवळजवळ 1853 साली एका सायंटिस्टनं हायड्रोजन फील्ड एअरशिप्स तयार केला. एअरशिप्स म्हणजे आताचं एरोप्लेनचं तुम्ही प्रिमिटिव्ह मॉडेल म्हणू शकता की ज्यात हलका गॅस भरल्यानंतर त्या एअरशिप्स हवेत उडतात आणि त्या एअरशिपचा यूज करून ते ट्रॅव्हलिंग करू लागले एअरमधून. म्हणजे त्यावेळेचे हे एरोप्लेनच तुम्ही म्हणू शकता की यांना. ओके, तेव्हापासून सुरुवात झाल्यानंतर माणसानं हा एअरशिपचा यूज बराच काळ केला, अगदी 1938 पर्यंत यूज करत होते. ह्या गॅसचा यूज करून फर्स्ट वर्ल्ड वॉरच्या वेळेला जवळजवळ 35,000 लोकांना ट्रान्सफर करण्यात आलेलं होतं की जिथं वॉर झोनमधून नॉर्मल झोनमध्ये. त्याचबरोबर 1919 साली हेलियमचे बरेच सोर्स अमेरिकेत सापडले, पण अमेरिकेने ह्या कामासाठी हेलियम द्यायला नकार दिला कारण हेलियम हायड्रोजनपेक्षा कॉस्टली आहे. आणि त्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर 1938 सालापर्यंत म्हणजे 1920 नंतर इंग्लंड टू अमेरिका ट्रान्स अटलांटिक म्हणजे अटलांटिक महासागर क्रॉस करून ह्या शिप अमेरिकेपर्यंत जात होत्या. पण 1938 साली एक ऍक्सिडेंट झाला आणि त्या शिपमध्ये जेवढे पण लोक होते ते मारले गेले. हायड्रोजन हायली फ्लेमेबल गॅस असल्यामुळे तिथे एक लिकेज तयार झालं आणि त्याच्या आउटर साईडला जी अल्युमिनियमची फॉईल होती त्यानं इलेक्ट्रोस्टॅटिक चार्ज जनरेट केला आणि त्याच्यामुळे त्यानं फायर कॅच केले आणि एक्सप्लोजन झालं. आणि हे लाईव्ह शो चालू असल्यामुळे तिथं बरेच लोक मेले आणि त्यानंतर ह्याचा यूज संपला. पण नंतर हेलियमचा यूज होत होता, पण तो ट्रॅव्हलिंगसाठी जास्त यूज होत नव्हता, त्याचा रिसर्च पर्पजसाठी यूज जास्त होत होता. ठीक आहे, ओके, ही थोडंसं गरमही झालेलं आहे पण एवढं गरम झालेलं नाहीये. थोडीशी एक्झोथर्मिक रिॲक्शन आहे. तुम्हाला इथं बबलिंगमुळे व्हाईटिशपणा दिसत असेल, नंतर याचा कलर पण चेंज होत जाईल जसं जसं फेरस सल्फेट तयार होईल. ओके, स्लो रिॲक्शन आहे. आपण साधारण अर्धा तास थांबू आणि त्यानंतर हा जो प्रोडक्ट तयार होणार आहे त्याला आपण फायर कॅच करून तुम्हाला दाखवू की हा गॅस फायर कॅच करतो. या ठिकाणी बलून जो आहे तो बराच वेळ झाला जास्त फुगत नाहीये आणि त्याचा प्रॉपर शेपही नाही, तर त्याला मी चेंज करतो सध्या.
मी दुसरा बलून तिथे अटॅच करतो. जर थोड्या वेळातच तो फुगायला सुरुवात झाली नाही तर तुम्ही समजू शकता की तिथे काही ना काही लिकेज आहे. ओके, तर ह्याची फुगायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघता इथं गॅस लगेच कलेक्ट झालेला आहे. बलून आता बऱ्यापैकी फुगलेला आहे. आपण त्याला रिमूव्ह करूयात. ओके, गॅस रिलीज करायचा नाही आपल्याला. ओके, तर इथे ठीक आहे, त्यात कॉटनचा प्लग तसाच राहिलेला आहे, तो ठेवून देऊ तसाच, काही अडचण नाही आपल्याला. तर ह्या बलूनला मी ह्या धाग्यानं बांधतो. ओके, तर हा जो आहे तो आहे आपला हायड्रोजन गॅस. हलका आहे पण सफिशियंटली कॅच न झाल्यामुळे तो स्वतःच्या वेटनं थोडा खाली येतोय. ठीक आहे, काही अडचण नाही. तरी मी अजून एक्स्ट्रा गॅस कलेक्ट करायला सुरुवात करतो. ठीक आहे, तो हवेत थोडा तरंगतोय. ओके, थोडंसं मी आवरून ठेवतो, बाजूला सामान ठेवतो नेऊ. तर हा हलका तर आहेच, पण आता ह्याची रिॲक्शन जी होणार आहे ती एअरमधल्या ऑक्सिजन सोबत होणार आहे. तर इथं तुम्हाला काय काय ऑब्झर्वेशन करायचं, तर तुम्हाला ऑब्झर्वेशन करायचं ह्याच्या कलरचं आणि त्याचबरोबर तुम्ही ह्याचा साऊंड पण ऐकालच. ओके, 3, 2, 1 स्टार्ट. ओके, तर ह्याला ज्यावेळेला तुम्ही इग्नाइट कराल त्यावेळेला नेहमी तुम्ही त्याच आसपास बघा की कोणती एक फायर कॅच करणारी गोष्ट आहे का. इलेक्ट्रिकल इन्स्ट्रुमेंट पासून पण लांबच ह्याला इग्नाइट करा आणि तुम्ही त्याच्यापासून जेवढे लांब राहाल तेवढं बेस्ट आहे. ठीक आहे, कानांच्या प्रोटेक्शनसाठी एअर डिफेंडर वापरले तरी चालतील आणि लहान मुलांपासून किंवा सर्वांपासून लांबच ही रिॲक्शन करा. शक्यतो जास्त अमाऊंटमध्ये गॅस कलेक्ट करू नका. इथे अजून गॅस कलेक्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ही होती हायड्रोजनविषयी काही मजेशीर माहिती. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने जर तुम्हाला सायन्स शिकायचं असेल, जर तुम्ही IIT नीटची जरी तयारी करत असाल तर प्रयोगांच्या माध्यमातून तुम्हाला जर सायन्स शिकायचं असेल तर तुम्ही ॲस्पायर अकॅडमीसोबत संपर्क साधू शकता. त्यांचे सर्व डिटेल्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. थँक्यू.